मालेगाव वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांशी संवाद साधला. मालेगाव वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी पोलीस स्टेशनला भेट आदेशक पदावरती रुजू झाल्यानंतर मालेगावमध्ये प्रथमच भेट होती. यावेळी पोलीस स्टेशन कार्यालयाची प्रत्यक्ष पाहणी केली, त्यानंतर काम करण्याची माहिती जाणून घेतली, तर यावेळी आवश्यक सूचना केल्या. भेटीदरम्यान त्यांनी सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांशी संवाद साधला. वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक पदी नव्याने रुजू झालेले जिल्ह्यात परंदा बंद झाल्यानंतर 25 सप्टेंबरला मालेगाव येथील पोलीस स्टेशनला भेट दिली. भेटीदरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. अडचणी असल्यास, समस्या असल्यास आपल्याशी कधीही संपर्क साधा, असं त्यांनी सांगितलं. भेटीदरम्यान त्यांनी पोलीस निरीक्षक प्रवीण दुधाळ यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना केल्या. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपलं कर्तव्य चोखरित्या पार पाडा, असं सांगितलं. मालेगाव पोलीस स्टेशन येथे प्रथम डीडी निमित्त पोलीस अधीक्षक बच्चन सिन्हा यांनी शहरातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, पत्रकार यांच्याशी संवाद साधला, तर शहरातील अनेक विभागाच्या समस्याही जाणून घेतल्यात. जिया सर, प्राध्यापक हिराडे सर, बबनराव चोपडे, अलिबाग यांनाही यावेळी आपले मत मांडण्याची आणि समस्या मांडण्यासाठी सूचित केलं. अधीक्षक बच्चन यांनी तक्रारीमध्ये सत्यता पडताळून कारवाई केली जाईल, असं सांगितलं. आदेश ठाणेदार प्रवीण दुधाळ यांनी दिले. यावेळी सुपरतर्फे मांडण्यात आलेले मुद्दे सूचना लक्षात घेता पोलीस विभाग याबाबत योग्य कारवाई करेल, असं सांगितलं. आगामी दुर्गा उत्सव आणि सण नियमांचं पालन करून करावेत, याबाबत सविस्तर माहिती दिली. संवाद कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक प्रवीण दुधाळ, उपनिरीक्षक नरखेडे मॅडम यांची उपस्थिती होती, तर या सभेला बबनराव चोपडे, अरुण बळी, बाळा सावंत, सुखदेव बळी, शेख अयुबभाई यांच्यासह मालेगाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पारस गुलेछा, प्रकाश भुरे यांच्यासह पत्रकार किरण पखाले, प्रशांत लोखंडे आणि शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. गुन्हेगारावर आळा घालण्याची अपेक्षा वाशिम जिल्ह्यात पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी रुजू केली असताना त्यातील गुन्हेगारांवरती निरीक्षण ठेवून आळा घालावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांची आहे. प्रतिनिधी प्रकाश भुरे, न्यूज 24, मालेगाव. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.